जाफराबाद जालना हायवे मुख्य रोडवर राजूर फाट्याजवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने बंद पडलेल्या सिमेंट रोडवरील खड्ड्यात शेकडो अपघात होऊन सुद्धा प्रशासन सुस्त आहे. लोकप्रतिनिधी आमदार खासदार यांनी तातडीने लक्ष वेधून होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी मनीष कुलथे यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. जाफराबाद ते जालना हायवेवर असलेल्या राजूर फाट्याजवळ 1 किलोमीटरचं रोडचं काम अनेक दिवसांपासून रखडलेलं आहे. या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांना दुचाकीवरून जाणाऱ्या प्रवाशांना अचानक अपघात होऊन गंभीरपणे दुखापत होत असते. या ठिकाणी अनेक चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात अनेकांना आपला जीवदेखील गमवावा लागला. रात्रीच्या अंधारात मोठे खड्डे असल्यानं भरधाव वेगाने येणाऱ्या नवीन प्रवाशांना अंदाज येत नसल्यानं येथील खड्ड्यात सतत अपघाताला सामोरं जावं लागतं. याकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. त्यामुळं केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार संतोष दानवे नेहमीच या मार्गाने जाणं येणं करतात. त्यांनीसुद्धा या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, परंतु याकडे कायदेशीर दुर्लक्ष होत आहे अशी तक्रार मनीष कुलथे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर विजय राठोड यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. याकडे तातडीने लक्ष वेधून येथील अपघातस्थळ झालेल्या खड्ड्यांना तातडीने दुरुस्त करणं आवश्यक आहे असं मनीष कुलथे यांनी म्हटलं आहे. निवेदनावर शंकरराव मुळे, बी डी सवडे, राणा अंबोरे, संजय राऊत, अलकेश सोमाणे यांच्यासह शेकडो नागरिकांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, या न्यूज जालना.